टपकर भरतीचा त्यावरनं दिवसभर आरोप प्रत्यारोप झाले. आपण वळूया पुढे. प्रकाश आंबेडकर यांचा वंचित बहुजन आघाडीचा पक्ष आगामी निवडणुकांमध्ये काय भूमिका घेणार आहे याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. प्रकाश आंबेडकर यांची ठाकरे गटासोबत युती झाली आहे पण शरद पवारांसोबत भेट झाल्यानंतर राजकीय आरोप प्रत्यारोप बघतोय आपण. आणि शरद पवारांवर भेट झाल्यानंतर आंबेडकर मविया आणि इंडिया आघाडीत सामील होणार अशा चर्चा सुद्धा सुरू झालेल्या आहेत. पाहुयात रिपोर्ट. वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीत सहभागी होणार की नाही यावरून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. ठाकरे गटासोबत युती असलेली वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीत का नाही असा सवाल देखील प्रकाश आंबेडकरांना अनेकदा विचारण्यात आला. याच मुद्द्यावरून प्रकाश आंबेडकरांनी अनेकदा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसवर देखील टीकाही केल्याचं दिसलं. आता मात्र शनिवारी प्रकाश आंबेडकरांनी शरद पवार यांची भेट घेतली. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये सुप्रिया सुळेंनी ही भेट घडवून आणली. त्यामुळे आता वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीत जाणार का अशी चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. काँग्रेस पार्टी कधी प्रकाश आंबेडकरजींना सहमत करत नाही कारण प्रकाश आंबेडकरचं नेतृत्व जर पुढे आलं तर काँग्रेस पार्टीला भीती वाटताय आणि म्हणून काँग्रेस पार्टी ही प्रकाश आंबेडकरजींना युतीमध्ये घेत नाही. पवार साहेबांसोबत जरी गेले असतील तरी काँग्रेस मात्र ही प्रकाश आंबेडकर साहेबांच्या विरोधी भूमिकेमध्ये आहे. माझा बीजेपीला कायम विरोध आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं. त्याच्यामुळे मी काँग्रेस घेत नाही म्हणून त्यांच्याकडे येईन असं जर ते आस लावत बसले असेल तर त्यांना म्हणणार आहे तुम्ही वाट बघत बसा त्याच्या पलीकडे काय. भाजपनं प्रकाश आंबेडकरांचं नाव घेत महाविकास आघाडीला लक्ष करण्याचा प्रयत्न केलाय. असं असलं तरी ठाकरे गट मात्र आंबेडकरांच्या इंडिया आघाडीतील समावेशाबाबत सकारात्मक दिसतोय. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि की त्यांची चर्चा तर बऱ्याच वेळा झालेली आहे. काही गोष्टी असतील अजूनही बारीक सारीक आणि चांगलं होईल जर माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा जर त्या संदर्भातलं त्यांच्या भूमिका विशद केली की आपण हे सगळे एकत्र होतो त्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही. ते सगळे नेते मंडळी एकत्र बसतील आणि त्याचा निर्णय निश्चितपणे होईल असा मला विश्वास आहे. शरद पवारांना भेटल्यावर आंबेडकरांकरता मविया आणि इंडिया आघाडीची दारं खुली झाली असल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. मात्र स्वतः आंबेडकरांनी या चर्चा फेटाळल्यात. त्यामुळे खरंच वंचित बहुजन आघाडी इंडिया आघाडीत सामील होणार की नाही हे कळायला आणखी काही दिवस वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत.